Hello friends, today we are going to study ninth English, the poem written by Walter de la Mare, and that is 4.3 Silver. In this vivid description of the moonlit night, the poet says that the moon in her silver shoes walks through the night slowly and silently. या कवितेमध्ये कवी चंद्र हा त्याच्या चंदेरी बूट घालून हळुवारपणे चालतोय असं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. द मून वॉक्स धिस वे अँड दॅट वे, इकडून तिकडे तो एरझारा घालतोय, फिरतोय. शी लुक्स अँड सीज सिल्वर फ्रूट अपॉन सिल्वर ट्रीज, आणि त्याच वेळेस चंद्राच्या या प्रकाशामुळे झाडावर सुद्धा तो प्रकाश पडलेला आहे, त्याचे फळंसुद्धा हे चंदेरी दिसत आहेत. दॅट इज द फ्रूट्स अँड ट्रीज आर कवर्ड विथ द सिल्वरी लाईट ऑफ द मून. The windows under the silvery roof catch the moonbeams one by one. खिडक्याची तावदानेसुद्धा या ठिकाणी चंद्रकिरण ही एका मागून एक घेत आहेत. द पॉज ऑफ द डॉग आर ऑल्सो सिल्वर, कुत्र्याची नखंसुद्धा या चंद्रप्रकाशामुळे चंदेरी झालेली आहेत. अँड ही लेज अस्लीप लाईक अ लॉग, आणि एखाद्या ठोकड्यासारखा लाकडासारखा तो गाढ झोपलेला आहे. इन हिज कॅनल, त्याच्या खुराड्यामध्ये. द व्हाईट बीस्ट ऑफ द डोज कास्ट अ ग्लान्स फ्रॉम देअर शॅडो शेल्टर्स व्हाईल दे हॅव देअर सिल्वर फेदर्ड स्लीप. या ठिकाणी पांढरे कबूतर, ज्याच्यावर सुद्धा या चंद्रप्रकाशाचा चंद्रकिरणांचा प्रभाव पडलेला आहे, आणि तो त्याचे पंख पसरवून तो सुद्धा या ठिकाणी शांतपणे पडलेला आहे. अ हार्वेस्ट माऊस इज रनिंग विथ क्विक शॉर्ट स्टेप्स. एक उंदराचं वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे, आणि तो सुद्धा त्याची लहान लहान चिमुकली पावलं. नियर बाय विथ इट सिल्वर क्लॉज अँड सिल्वर आय, त्याच्यावर सुद्धा चंद्रप्रकाश पसरलेला आहे, आणि त्याचे क्लॉज नख आणि त्याचे डोळेसुद्धा हे चंदेरी झालेले आहेत. अँड द मोशनलेस फिश, हालचाल न करणारा स्तब्ध पडलेला एक मासा या ठिकाणी त्याचं वर्णन. फिश इन द वॉटर शाईन बाय द साईड ऑफ सिल्वर रीड्स, त्याच्यावर सुद्धा चंद्राची प्रकाश किरणं पडलेली आहेत. अँड ग्रास लाईक प्लांट्स दॅट ग्रो इन वेट प्लेसेस इन अ सिल्वर स्ट्रीम, आणि त्या चंदेरी ओढ्यामध्ये तो पडलेला आहे असं वर्णन या ठिकाणी वॉल्टर डे ला मेयर यांनी सिल्वर या कवितेच्या माध्यमातून केलेलं आहे. धिस पोएम वॉज रिटन बाय वॉल्टर डे ला मेयर. द पोएम इज अबाउट अ मूनलिट नाईट. The silvery light of the moon covers the whole earth and everything on it looks silvery. या चंद्रप्रकाशामुळे संपूर्ण पृथ्वीवर त्याची किरणं पसरलेली आहेत. द पोएम इज व्हेरी रिच इन इट्स व्हिज्युअल इमेजरी. या ठिकाणी दृश्य चित्रीकरण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. द पोएम रोल्स आउट बिफोर अस ॲज अ लँडस्केप पेंटिंग ऑफ सबटल टोन्स. अ डेन्स सायलेन्स pervades throughout the poem. The moon and the mouse are the only moving objects in the poem. या कवितेमध्ये फक्त चंद्र आणि उंदीर ही दोनच मूव्हिंग ऑब्जेक्ट्स दाखवलेली आहेत. द रेस्ट ऑफ द थिंग्स डिस्क्राईब इन द पोएम आर ॲट रेस्ट इन देअर सिल्वरी ब्युटी. आणि या कवितेमध्ये चंद्रप्रकाशाचं अतिशय सुंदर असं वर्णन या ठिकाणी सौंदर्य कवीने दाखवलेलं आहे या कवितेच्या माध्यमातून. थँक्स अ लॉट.